नमस्कार, मी शिवाजी जोंधळे, राहणार निमगावजाळी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे जवळजवळ 100 गायी आहेत आणि 100 गायीवर नियंत्रण ठेवणं हे शक्य होत नाही. त्यामुळे कोणती गाय माझ्यावर आली, कोणती गाय आजारी पडली, त्याचप्रमाणे काही गायींना सायलेंट हिट असते आणि हिटवर आली की नाही हे सुद्धा समजत नाही. त्यासाठी आज आम्ही आमच्या गोठ्यामध्ये ऑलफ्लेक्स टेक्नॉलॉजीचे जनावरांच्या गळ्यातले टॅग बसवत आहोत आणि काळानुसार शेतकऱ्यांनी सुद्धा या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.